नमस्कार, सिम्पली कुकिंग विथ रॉयल रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठाचा शिरा. शिऱ्यासाठी लागणारे साहित्य: 1.5 वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी तूप, 1 वाटी साखर, 6 ते 7 काजू, चिमूटभर वेलची पूड. मग आपण गव्हाच्या पिठाचा शिरा बनवूया. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण तूप घालू. तूप गरम झालेलं आहे. यामध्ये आपण काजू फ्राय करून घेऊ. काजूला छान सोनेरी रंग आला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढू. आता तुपामध्ये गव्हाचे पीठ घालू. तुपामध्ये पीठ छान भाजून घेऊ. मीडियम ते मंद आचेवर 20 मिनिट पीठ छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेऊ. एका साईडला पाक करायला घेऊ. दोन ते अडीच वाट्या पाणी घालायचे. आणि अर्धी पाण्यामध्ये साखर छान विरघळली आहे. आपल्याला याचा जास्त पाक करायचा नाही, फक्त देऊ. हे छान 5 ते 7 मिनिटं उकळलं आहे. गॅस बंद करू. पीठ छान भाजून तयार आहे. पिठाला छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण थोडा थोडा घालायचा आहे, म्हणजे पिठाच्या गाठी पडणार नाही. पिठाला छान शिजवून पावडर घालूया आणि छान परतून घेऊया. 5 ते 7 मिनिटं छान परतून घेऊया. शिऱ्यातलं तूप छान सेपरेट झाले आहे. आपला शिरा तयार आहे. शिरा सर्विंग बाउलमध्ये काढूया. हा शिरा खूप स्वादिष्ट लागतो. शिरा लहान मुलांना सर्वांना खायला खूप आवडणार आहे. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.